ಕೊಡುತ್ತಾ ಇಷ್ಟುವಂತಿದ್ದೆ ಬೇಷ್ಟವೈ ವೇದೈ ಸಾಂಕ ಪದ ಕ್ರಮೋಪನಿಷದೈ ಗಾಯಂತಿಯಂ ಶಾಮಗ ಧ್ಯಾನ ಭಕ್ತಿ ತತಗ್ಗತೇನ ಮನುಷಾ ಪಶ್ಯಂತಿಯಂ ಯೋಗಿನೋ ಯಶ್ಯಂತಂ ನ ವಿದುಷುರಾಶುರಗಣಾ ದೇವಾಯ ತಸ್ಮೈ ನಮಃ ತ್ರಿಮಾಚಂದನ ಚರ್ಚಿತೋಜ್ಜಲ ಬಪು ಶುಕ್ಲಾಂಬರ ಮಲ್ಲಿಕಾ ಮಾಲಾಲಂಕೃತ ಕುಂಡಲಾ ಪರಿಲಸನ್ ಮುಕ್ತಾವಳಿ ಶೋಭಿತಾ ಸರ್ವ ಜ್ಞಾನ ನಿಧಾನ ಪುಸ್ತಕ ಧರಾ ರುದ್ರಾಕ್ಷ ಮಾಲಾಕರಾ ಭಕ್ತಿದೇವಿ ಭಜನಾಂಬುಜೇ ಪಶತು ಮೇ ತ್ರಲೋಕ್ಯ ಮಾತಾ ಚಿರಂ ಮೂಕಂ ಕರೋತಿ ಬಾಚಾಲಂ ಪಂಗುಂ ಲಂಘ್ಯತೆ ಗಿರಿಂ ಯತ್ ಕೃಪಾತಮಹಂ ವಂದೇ ಪರಮಾನಂದ ಮಾಧವಂ ನಮೋ ಭಗವತೆ ತಸ್ಮೈ ವ್ಯಾಸಾಯ ಅಮಿತ ತೇಜಸೇ ಯಶ ಪ್ರಸಾದಾದ ವಚ್ಛಾಮಿ ನಾರಾಯಣ ಕಥಾಮಿಮಾಂ ನಾರಾಯಣಂ ನಮಸ್ಕೃತ್ಯ ನರಂ ಚೈವ ನರೋತ್ತಮಂ ದೇವೀಂ ಸರಸ್ವತೀಂ ವ್ಯಾಸಂ ತತೋ ಜಯೇ ಮುದೀರಯೇ. ಅಥ ಷಟ್ವಿಂಶೋಧ್ಯಾಯ ಕುಮಾರ್ಜಿ ಆಜ್ಞೆ ಗರ್ನುಹುನ್ಛ ಅಗಸ್ತ್ಯ ಮುನಿ ತ್ಯಸಪಚಿ ತಿ ಬ್ರಾಹ್ಮಣರು ಭಾರ ಲಿಏರ ಚಂದ್ರಾವತಿ ಭಯಕ ಸ್ಥಾನಮಾ ಪುಗೆ. ಚಂದ್ರಾವತಿಲೆ ತಿನಿಹರುಲಾಈ ಆಯೆಕೊ ದೇಖಿ ಮಲಾಈ ಪನಿ ಕೇಹಿ ಲಿಯಾಇದಿಯೌ ಕಿ ಪನಿ ಸೋದಿನ್ ರ ಬ್ರಾಹ್ಮಣರುಲೆ ಭನೆ ಹೇ ಪಾಪಿನಿ ತ ಅತ್ಯಂತ ಪಾಪಿನಿ ರೈಚಸ್ತೆರೋ ನಿಂತಿ ಹಾಮಿಲೆ ಲಜ್ಜಿತ ಹನು ಪ್ರಯೋಗ ಕಿನಕಿ ತನಾಯ ದಿನ ಭನಿ ಹೇರ್ನ ಜಾಂದಾ ರಾಜಕೋ ಭಂಡಾರ ನೈ ಸುಖಿ ಗಯೋ ಯತಿ ಭಾತ ರಾಜಮಾತಾಲೆ ಭನೆರ ಪಕಾಯಿ ರಾಖೆಗೋ ರೈಛ ಲಿಯಾಇದಿಯೇಕಾ ಛೌ ಲೌ ಲೆ ಭನೆರ ಸುಂಪಿ ದೇ ತೋ ಭಾತ ಪಾಉನ ಸಾಥ ಚಂದ್ರಾವತಿ ಭೋಕಲೆ ವ್ಯಾಕುಲ ಭಯಕೆ ಹುನಾಲೆ ತತ್ಕಾಲ ಖಾನ ತಯಾರ ಭೈನ ಅನಿ ತಿ ಬ್ರಾಹ್ಮಣರಲ್ಲಿ ಬನೆ ಹೇ ಪಾಪಿನಿ ಎಷ್ಟು ಅವಸ್ಥಾಮ ಪರೇರ ಬನಿ ತನ್ನ ಧರ್ಮಕ್ಕೂ ಚೇಷ್ಟಾ ರೈನ ಛ ಮುಖ ಧೋಯಿ ರಖಾವ್ ತೇರ ಅವಸ್ಥಾ ದೇಖ ರಾಮಿಲ ದಯಾ ಲಾಗ್ಯೋ ತನ್ನ ಉಪದೇಶ ದಿನ್ಛೌ ಸುನೌ ನಿರಂಜನ ನಿರಾಕಾರ ರೂಪ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿಗೆ ವ್ರತ ಗರ ತೇ ವ್ರತಕ್ಕೂ ಪ್ರಭಾವಲೆ ತೇರ ಉದ್ಧಾರ ಹುನೇಛ ಬನಿ ಉನಿಹರು ಗಯ ಅನಿ ಚಂದ್ರಾವತಿ ಬಡೋ ಕಷ್ಟಲೆ ಚಾರ ಹಾದಪಾವು ಟೇಕಿ ಮುಖ ದೋನ ಭನಿ ಶಾಲಿ ನದಿ ಮಾ ಜಾಂದಾ ಶಾಲಿ ನದಿ ಗೋಜಲ ಸುಗ್ರೈ ಗಯರ ಚಂದ್ರಾವತಿ ರೋಯಿ ಕರಾಯಿ ಮಾಥಿ ಆಯರ ಮುಖ ನ ದೋಯ ರೈ ಖಾಂಚು ಮನಿ ಭಾತ ಹಾಟ ಮಾದಿ ನಾಥಾದ ಖರಾನಿ ಭಯ ಚೋ ಖರಾನಿ ಬನಿ ಖಾಉ ಭಂದಾ ಚೋರೋ ಬದಾಸ ಆಯಿ ಉಡಾಯರ ಲಗೆ ಅನಿ ಚಂದ್ರಾವತಿ ಕಾಟೆಕೋ ಬಿಛಟಲೆ ಜೈ ಭೂಮಿಮಾ ಪರಿ ಮೂರ್ಛಾ ಭೈನ ಫೇರಿ ಚೇತ ಆಯೋ ರೌ ಮೈಲಿ ಕಸ್ತು ಅಪರಾಧ ಗರಿಛು ಬನಿ ಅನೇಕ ಥರಿಕಾ ವಿಷಾದ ಗರಿ ದುಃಖಕಾ ಸಿಂಧುಮಾ ಡುಬಿರೈಕಿ ಥಿನ ತೆಸ್ಕೋ ಕೇಯಿ ದಿನ ಬಸಿ ಪೌಶುಕ್ಲ ಪೂರ್ಣಿಮಾ ಆಯೋ ರ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿಗೆ ವ್ರತ ಆರಂಭ ಗರ್ನ ಸುರಗಾಕ ಅಪ್ಸರಾರು ಶಾಲಿ ನದಿಮಾ ಸ್ನಾನ ಗರ್ನ ಈ ಸ್ನಾನ ಗರಿಸಕಿ ಸೂರ್ಯ ನಾರಾಯಣಲಾಯಿ ಗರ್ಗದಿ ಬಾಲುವಾ ಕೋಶಿವಲಿಂಗ ಬನಾಯಿ ಮಹಾದೇವ ಪೂಜಾ ಗರ್ನ ಲಾಗ್ದೌ ಚಂದ್ರಾವತಿ ದೇಖಿಂದ ಉನಿಹರುಗೊ ನಗಿ ಜಗೈರ ಭಯಿನ ತಪಾಯರು ದೇವತಾ ಹೌ ಕಿ ಮನುಷ್ಯ ಹೌ ಮ ಪಾಪಿನಿ ಕಹಿ ಚಲ್ನ ಸಕ್ದಿನ ಕಸೈಲಾಯಿ ಕೇಯಿ ಕಸೈಲೆ ಕೇಹಿ ದಿನೈನ ಖಾನ ಪಾಉಯಿರೌ ಮಲಾಯಿ ಅನ್ನ ದಾನ ದಿನವಚೌ ಮ ಕೆ ಪಾಪಲೆ ಎಸ್ತಿ ಭಯ ಮೇರು ಕಸರಿ ಉದ್ಧಾರ ಹೋಲಾ ಯತಿ ಚಂದ್ರಾವತಿಲೆ ಭನೆ ಕುಶಲಿ ಅಪ್ಸರಾ ಬಂದ ಛನ ಹೇ ಪಾಪಿನಿ ಹಾಮಿ ಸ್ವರ್ಗಕ ಅಪ್ಸರಾ ಹೌ ಆಜ ಪೌಶುಲ ಪೂರ್ಣಿಮಾ ಹೋ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿಕ ವ್ರತ ಪ್ರಾರಂಭ ಗರ್ನ ಯಹಾಂ ಸ್ನಾನ ಗರ್ನ ಆಯೌ ತೇರ ಅವಸ್ಥಾ ದೇಖರ ಹಾಮಿಲಾಯಿ ದಯಾ ಲಾಗ್ಯೋ ತಮ ಪನಿ ಯಹಿ ವ್ರತ ಗರೌ ಸಂಪೂರ್ಣ ಪಾಪನಾಶ ಭಯರ ಉದ್ಧಾರ ಹೋಲಾ ಯತಿ ಸುನಿ ಚಂದ್ರಾವತಿ ಮನಮನೆ ವಿಚಾರ ಗರ್ದಛಿನೌ ಮೈಲಿ ಅರು ತ ಕೇಹಿ ಪಾಪ ಗರಿಕೆ ಥಿನ ಡೋರಿಹರುಲೆ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿಕ ಪ್ರಸಾದ ಭನಿ ಲಿಯಾಇದಿಯೇಕೊ ಪ್ರಸಾದಲಾಯಿ ಮೈಲಿ ಅಹಂಕಾರಲೆ ಥೂತು ಗರಿ ಥುಬೇರ ಖುಟ್ಟಾಲೆ ದಲಿ ಮಲಿ ಪಾರಿ ಫಾಲಿದಿಯೇಕೆ ಥಿ ಮಲಾಯಿ ಅವಶ್ಯ ತೆಹಿ ಪಾಪ ಲಾಗ್ಯೋ ಯಹಾಂ ಆಯಿಪುಗೆ ಪಛಿ ನದಿ ತರ್ನ ಲಾಗ್ದಾ ಡೋಲಿಬಾಟ ಲಡೆಥೆ ಠಿಕ ಹೊ ಕಪಿಲ ಬ್ರಾಹ್ಮಣಲೆ ಪನಿ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿಕೊ ವ್ರತ ಗರ ಭನ್ನೆ ಉಪದೇಶ ದಿಯೇಕಾ ಥಿ ಆಜ ಅಪ್ಸರಾಲೆ ಪನಿ ತಸೆ ಬನೆ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿ ಭನೆ ಕಿ ಠುಲಿ ರೈಛನ ಮನುಷ್ಯರೆ ಅಭಿಮಾನಲೆ ನಾಶಿದಾ ರೈಛನ್ ಮೈಲಿ ಪನಿ ಅಹಂಕಾರ ಗರ್ದ ಯಶ ಅವಸ್ಥಾಮಾ ಪ್ರಾಪ್ತ ಭಯ ಅಭಮೌ ಪನಿ ಶ್ರೀ ಸ್ವಸ್ಥಾನಿ ಪರಮೇಶ್ವರಿಕೊ ವ್ರತ ಗರ್ದಛು ಎಷ್ಟೋ ನಿಶ್ಚಯ ಗರೇರ ಅಪ್ಸರಾ ಸೀದಾ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಗರಿನ ಹೇ ಅಪ್ಸರಾ ಹೋ
श्री स्वस्थानी परमेश्वरीको व्रत विधि के हो, के गर्नुपर्दछ, यो सबै आज्ञा होछ यति चन्द्रावतीले भनेको सुनी अप्सरा भन्दछन्, हे पापिनी, आजदेखि आज खुट्टाको नन काटी स्नान गरी पवित्र भएर एक भक्त रही एकचित्त गरी महिना दिनसम्म नित्य मध्याह कालमा श्री महादेवको पूजा गर्नु सकेदेखि श्री स्वस्थानी परमेश्वरको कथा भन्नु वा सुन्नु नसके मैले उनीलाई सम्झिरहनु मा श्री लक्ष्मीको दिन 7800 पान 7800 अक्षता 7800 बेली पुष्प 7800 कुडका सुपारी 7800 र यज्ञ सुतर 7800 रोटी तथा जात जातका फुल र नैवेद्यहरू तयार पारी आशीमा ओङ्कार लेखी गङ्गाजलले स्नान गराउनु माला पहिराउनु धूप दीप नैवेद्य फल फुल र कस्तुरी मेवा मिष्टान्न वस्त्र भेटी चढाउनु अनि एकचित्त भएर श्री स्वस्थानी परमेश्वरीको स्तोत्र पाठ जप ध्यान गर्नु र अर्घिदिनु हे ईश्वरी भनेर मनले इच्छित वर माग्नु अनि प्रसाद सिक्नु र 7800 आठ रोटी 8 छिता 8 यज्ञ सुर 8 पान 8 गुडका सुपारी सगुन समेत आफ्ना पुरुषलाई दिनु, पुरुष नभए छोरालाई दिनु, छोरा पनि नभए मित छोरालाई दिनु, मित छोरा पनि नभए मेरो अमुको कामना सिद्ध होस् भनी गङ्गा वा नदीमा बगाउनु, 100 रोटी आफूले फलाएर गर्नु, रात्रिमा जागरण बस्नु यति गरिसकेपछि तेरा सम्पूर्ण पाप नाश होला न हे पापिनी, यसमा अन्यथा नमानेछ। अब हामीहरू जान्छौँ भने अप्सराहरू सुरु गरे त्यसपछि चन्द्रावतीले अप्सराहरूको उपदेश अनुसार शैल्य नदीमा स्नान गरी भक्त र एकचित्त गरी श्री स्थानीय परमेश्वरलाई मनले सम्झिरहेन यही क्रमले व्रत गर्दा चन्द्रावतीको पाप घट्दै गयो, शरीरको कुष्ठरोग पनि निको हुँदै गयो, शरीर दिव्य भएर आयो, महिना दिन पुरा भयो र मासुक लक्ष्मीमाको दिन समस्त सामग्री तयार गरी अप्सराहरू स्वस्थानी परमेश्वरीको पूजा गर्न फेरि शैल नदीमा स्नान गर्न आए। चन्द्रावतीले तिनलाई देखिन् र उनको नगिचिकै हे अप्सराहरू हो तपाईँहरूको आज्ञाले पौष लक्ष्मीमादेखि नित्य स्नान गरेर एक भक्त रही नित्य मध्याह कालमा श्री महादेवको पूजा गर्दछु, अब व्रत पुरा गर्नु सामग्री केही पनि छैन, कसो गरौँ भनी अप्सराहरू भन्दछन्, हे पापिनी केही पनि छैन भने शैल नदीबाट बालुवा ल्याई सामग्री तुल्याई हामीहरूको संसर्गमा पूजा गर यति सुनी चन्द्रावतीले हवस भनी चाली नदीको बालुवाले है सामग्री तुल्याइन। श्री स्वस्थानी परमेश्वरको व्रतको प्रभावले चन्द्रावतीले तुल्याएको अर्थात् मनले चिताएको बालुवाका सामग्रीहरू सिद्ध भए तयार भए, त्यो देखेर चन्द्रावती मनमा आनन्द माने धन्य धन्य श्री स्वस्थानी परमेश्वरी भन्दै अप्सराहरूलाई बालुवाको सामग्री सिद्ध भएको कुरा सुनाइन। उनीहरूले पनि बालुवाको सामग्री सिद्ध भएको र तिनको शरीर दिव्य भएको देखेर आश्चर्य मान्दै भने, हे सुन्दरी, हामी आजसम्म तँलाई पापिनी भन्दथ्यौँ तर आजदेखि तेरो नाम पुण्यवती भयो भनेर आफ्नो संसर्गमा व्रत गराए। चन्द्रावतीले पूजा गरिसके अर्घ्य दिई स्तुति गर्न लागिन, हे जगदीश्वरी, अघि मैले अहङ्कार गरेर हजुरको निन्दा गरेको अपराध क्षमा गर्नुहोस्, हे ईश्वरी, सम्पूर्ण प्राणी कार्यदयमा बसी पाप पुण्यको साँची भइरहेकी यस्ती हजुरलाई कोटि कोटि नमस्कार। हे परमेश्वरी एक मूर्तिले त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु महेश्वर भैरवी हजुरलाई कोटि कोटि नमस्कार। हे भगवती, पृथ्वी जल तेज वायु आकाशी पाँच पञ्चभूत पनि हजुर, देवता कि देवता पनि हजुर, अति स्थूल र अति सूक्ष्म पनि हजुर, यस्तै त्रैलोक्यकी अधिपति हजुरलाई कोटि कोटि नमस्कार। हे ईश्वरी, हजुरको स्तुति गर्न शेष नाग र शारदाले पनि नसकेको म कसरी सक्दछु, म पापिनीको पूजाले प्रसन्न भई मलाई यस घोर कष्टबाट पार लगाउनुहोस्, यति पनि अर्घ दिइन। तब पूजा समाप्त भयो र अप्सराहरू बिदा भई सुर गए अनि चन्द्रावती शैल नदीका किनारमा खरको झुपडी बनाई श्री स्वस्थानी परमेश्वरले मनले सम्झि रात्रिमा जागरामा बसिन अनि प्रातःकाल भयो र शैल नदीमा स्नान गरी 7800 आठ रोटी 8 छेथा 8 पान 8 गुडका सुपारी सगुन समेत अलि, हे ईश्वरी, मेरो स्वामी यहाँ छैन, कसलाई दिउँ, मेरा पति नवराजसित चाँडो भेट आउँछौ भनी शैल नदीमा बगाइदिन 100 रोटी आफूले फलाहार गरिन अनि श्री स्वस्थानी परमेश्वरीको प्रतका प्रभावले चन्द्रावतीको पाप रोग निको भयो, अघि भन्दा पनि दिव्य दिव्य भयो, त्यो देखेर हनुमानन्द मान्दै धन्य श्री स्वस्थानी परमेश्वरी पनि बारम्बार प्रणाम गर्दी भइन्। इति श्री स्कन्द प्राणे केदारखण्डे माघमाधे कुरा संवादे श्री स्वस्थानी परमेश्वरी व्रत करायम चन्द्रावती व्रत कृत नाम षट विंश अध्याय हरिहरि भक्ति कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथ नारायण वासुदेव। उपनयतु मंगलम्ब सकल जगन मंगलालय श्रीमान दिनकर किरण निबोधित नवनलिन दल निवेक्षण कृष्ण काले वर्षति पर्जन्यो पृथिवीश्च शालिनी देशोऽयं च वरोहितो प्रमाणा सन्तु निर्भया अपुत्रा अपुत्रिणा सन्तु पुत्रिणा सन्तु पौत्रिणा निर्धना साधना सन्तु
जीवन्तु शारदं शतम्। तत्रैव गङ्गा यमुना च तत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि सर्वाणि वसन्ति तत्र यत्राच्युतोदार कथा प्रसङ्ग या कुन्दन्तु तुषारहार धवला या शुभ्रवस्थाविता या वीणा वरवन्दमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मातीतशङ्करपरवीरिति विरिदेवै सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यध्वना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्य सकलं परैस्म नारायणायति समरूपैतत्।